लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने, नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ। ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। धारदार चाकूचा धाक दाखवून तिघांनी रिक्षा चालकास लुटल्याची घटना द्वारका ते पखाल रोड भागात घडली। या घटनेत 2000 रुपयांच्या रोकडसह मोबाईल बळजबरीनं काढून घेत भामट्यांनी पोबारा केला असून त्यातील एकाच पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत। या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल केलेला आहे। दुर्गेश सोमनाथ मुळे असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचे नाव आहे। याबाबत कलिमुद्दीन शाबीर शेख या रिक्षा चालकांना फिर्याद दिलेली आहे। शेख गेल्या गुरुवारी मध्यरात्री पखाल रोड भागात प्रवाशांना सोडण्यासाठी गेलेले होते। ही घटना त्यावेळी घडली होती। द्वारका येथून रिक्षात प्रवासी बसवून ते पखाल रोडवरील चकदे क्रिकेट टर्फ भागात गेलेले होते। प्रवासी उतरून रस्त्यावर रिक्षाजवळ उभे असताना 3 अज्ञात तरुणांनी त्यांना गाठलं। यावेळी दोघांनी हात पकडून ठेवत तिसऱ्यानं धारदार चाकूचा धाक दाखवून खिशातील 2000 रुपये मोबाईल बळजबरीनं काढून घेत या त्रिकुटानं पोबारा केलेला होता। दिनांक 11/7/2024 रोजी संध्याकाळी साधारण 1 च्या सुमारास एक रिक्षा चालक भाडे सोडून उभा राहिलेला होता। त्याला अनोळखी 3 इसमानी येऊन त्याच्याकडून मोबाईल आणि 2000 रुपये बळजबरीने हिसकावून घेऊन ते निघून गेलेले होते। त्या संदर्भाने पोलीस स्टेशन मुंबई नाका येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता। आमच्या डीबीच्या टीमने गोपनीय बातमी काढून त्यातील गेलेला माल आणि 3 आरोपी या तिघांनाही अटक करण्यात आलेली आहे। माल 100% रिकवर आहे आणि यातील 3 आरोपीपैकी 2 अल्पवयीन आहेत आणि 1 मेजर आहे। त्याला मी अरेस्ट करून पुढील तपास आमचा चालू आहे। दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलेलं असून दोघे जण अल्पवयीन असून एकाच पोलिसांनी अटक केलेली आहे। संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक।